स्वप्नातलं घर घेण्याचा विचार करताय? स्वप्नातील घर अगदी तुमच्या बजेटमध्ये देवगड जामसंडे येथे भव्य प्रोजेक्ट जेडी नाईशा हाइट्स घेऊन आले आहेत तुमच्या स्वप्नातील घर। 1 BHK 2 BHK फ्लॅट्स, शॉप्स सर्व सुविधांयुक्त। बुकिंगसाठी आजच संपर्क करा 87 67 16 93 04 72 18 68 28 21 87 88 54 31 41। यापूर्वी सत्ताधाऱ्यांनी विकास कामे केली आहेत की नाही ते जनतेला माहिती आहे, त्यामुळे जनता येणाऱ्या निवडणुकीत आमच्या सोबत राहील असा विश्वास माजी उपनगराध्यक्ष तथा ठाकरे शिवसेनेचे कणकवली तालुका प्रमुख कन्हैया पारकर यांनी केला। कणकवली नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष पदासाठी 2 दिवसापूर्वी आरक्षण प्रक्रिया जाहीर झाली। त्यानंतर नगरसेवक पदासाठीची आरक्षण प्रक्रिया आजच पार पडली आहे। त्याच पार्श्वभूमीवरती आपल्याशी बोलण्यासाठी आहेत कणकवलीचे माजी उपनगराध्यक्ष तथा उभाटा शिवसेनेचे कणकवली तालुका प्रमुख कन्हैया पारकर। पारकर साहेब, कोकणसात लाईव्हमध्ये मनपूर्वक स्वागत। आरक्षण प्रक्रिया जाहीर झाली आहे, त्याविषयी पहिली प्रतिक्रिया काय? आजच आरक्षण प्रक्रिया नगरसेवकांची पूर्ण झालेली आहे। मुळात नगरसेवक हा लोकशाहीमध्ये नागरिकांचा सेवक असतो, त्यामुळे आरक्षण कुठल्या प्रवर्गाचं पडलं हे महत्त्वाचं नाही आहे। जो उद्याचा नगरसेवक उभा राहणार आहे तो असणाऱ्या जनतेशी कसा प्रामाणिक राहील, कसा त्यांच्या समस्यावर तोडगा काढेल याच्यावर बघून लोकप्रतिनिधींना या शहरातील नागरिक निवडून देणार आहेत। आम्ही पूर्ण ताकदीने या नगरपालिकेमध्ये उतरणार आहोत। या नगरपालिकेमध्ये माननीय उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांचा विचार सर्व जनसामान्यात आम्ही नेणार आहोत आणि या इलेक्शनला आम्ही सामोरे जाणार आहोत। पारकर साहेब, गेली 5 वर्ष तुम्ही कणकवली नगरपंचायतीमध्ये विरोधी पक्षाच्या भूमिकेमध्ये होता, त्यामुळे आता ही जी निवडणूक आहे सत्ताधारी पक्षाच्या विरोधात कदाचित लढण्याची तुमच्यावरती वेळ येणार आहे। कोणते मुद्दे घेऊन तुम्ही निवडणुकीला सामोरे जाणार आहात? आमच्याकडे नगराध्यक्षाच्या उमेदवारीसाठी अनेक इच्छुक आहेत। आमच्याकडे नगरसेवक आज जे आरक्षण पडले त्यामध्ये सुद्धा अनेक इच्छुक आहेत आणि सत्ताधाऱ्यांनी ज्या पद्धतीत ही सत्ता राबवलेली आहे त्याचा विचार या कणकवली शहरातील नागरिक नक्कीच करतील आणि तशाप्रमाणे विचार करून भविष्यात आमच्या संघटनेला लाभ होईल आणि आम्ही पूर्ण ताकदीनिशी या इलेक्शन आमच्याशी बोलल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद। हे होते कन्हैया पारकर। मागील सत्ताधाऱ्यांचे काम केलं आहे त्या कामाचा जनता विचार करेल आणि जनता आमच्या बाजूने या निवडणुकीमध्ये राहील असं त्यांनी विश्वास व्यक्त केला आहे। कॅमेरामन साहिल बागवीसह स्वप्नील वरोडेकर, कोकणसात लाईव्ह, कणकवली। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसात लाईव्हचं YouTube चॅनल।